शुभ सकाळ. मी सुष्मा. खूप खूप स्वागत तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. तर खूप वेळा मी माझं मॉर्निंग रुटीन शेअर केलं आहे, पण आज थोडंसं वेगळं. तर सुरुवात करूया एका छोट्याशा ड्रिंकपासून. तर आता इथे मी कोमट पाणी घेतले आणि कोमट पाण्यामध्ये 1 ते 1.5 चमच इतके मध घातले आणि अर्धा लिंबू मी पिळून घेणार आहे. तर वेट लॉससाठीही खूप फायदेमंद आहे आणि आपल्या स्किनसाठी भरपूर फायद्याची ठरणारी ही ड्रिंक आहे. तर नक्की एकदा घरी ट्राय करा. कमी साहित्यात झटपट होणारी ही ड्रिंक आहे. आता इथे मी टी व्ही बघत ही ड्रिंक घेते. थोडंसं गरम घ्यायचं म्हणजे जे काही फॅट असेल तर ते जळण्यात मदत होते. आता ड्रिंक वगैरे घेऊन झाली तर आता मी लागते कामाला आणि आजची रेसिपी जास्त करून खोबऱ्यापासून बनणारी रेसिपी आहे. तर खोबरं आधी मी इथे किसून घेते. 2 वाट्या खोबरं घेतलं आहे आणि 2 वाट्या खोबरं मी किसून घेणार आहे. खोबरं हे किसूनच घ्यायचं, नाहीतर चाकूने जे आपण काप करून घेतो तर ते मिक्सरला व्यवस्थित बारीक होत नाही. त्याच्यामुळं असं किसून घ्यायचं. आता पहिली रेसिपी आपण पाहणार आहोत तर ती तिळापासून बनणारी आहे. आता हे काळे तीळ मी इथे घेतलेत. तर कोकणामध्ये या काळ्या तिळाला तिळच म्हटलं जातं. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही. तर आम्ही काळे तिळच म्हणतो. तर 1 वाटी काळे तीळ घेतले आणि 1 वाटी काळ्या तिळाला 1 वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. 3 ते 4 चमच धणे आणि 2 गड्डी लसूण सोलून घेतले. तर आता प्रथम तव्यामध्ये काळे तीळ जे आहे तर ते भाजून घ्यायचे आणि तीळ भाजताना सतत चमच्याने हलवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर आता मीडियम गॅसवरती मी तीळ भाजून घेते. तीळ भाजायला लागले की उडायला सुरुवात होते. तर आता तीळ असे थोडे उडायला सुरुवात झाले. तर मी गॅसची फ्लेम मीडियम केले आणि आता तीळ काढून घेते. तीळ आपले मस्त भाजून तयार झालेत. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. जे 1 वाटी खोबरं आपण किसून घेतले तर ते पुढच्या रेसिपीलाही अशाच सर्व गोष्टी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरतीच खोबरं भाजायचं आणि जास्त करपून आपल्याला खोबरं द्यायचं नाही आहे. थोडंसं लालसर खोबरं झालं की लगेच काढून घ्यायचं आहे. तर आता इथे पाहू शकता खोबरं मस्त असं लालसर झालं आहे आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर नेहमी लक्षात ठेवायचं, आता तीळ भाजून घेतले तर ते मी वेगळ्या प्लेटमध्ये काढलेत आणि खोबरं वेगळ्या प्लेटमध्ये काढलं आहे. आता हे धणे आपल्याला 1 मिनटं फक्त गरम करून घ्यायचे आहेत. जास्त वेळ या धण्याला भाजायचं नाही आहे. जास्त वेळ धण्याला भाजलं की त्याचा जो वास असतो तो निघून जातो. फक्त धणे गरम करून घ्यायचे म्हणजे थोडेसे नरम पडलेले धणे हे कुरकुरीत होतात आणि मिक्सरला चांगलं बारीक होतात. तर आता जे धणे भाजून घेतले तर ते मी तिळामध्ये काढलेत आणि तीळ आणि धणे हे मिक्सरला आपण वेगळं फिरवून घेणार आहोत. आणि जी ही लसूण सोललेली आहे तर ती मी खोबरं भाजले त्याच्यामध्ये घातले. तर आता हे धणे आणि तीळ मिक्स करून मी मिक्सरला फिरवून घेते. या धण्याची आणि काळ्या तिळाची एकदम बारीक अशी पावडर आपल्याला करायची आहे. तर जास्त मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भरणार नाही आहे, नाहीतर बारीक व्यवस्थित होत नाही. तर थोडं करून आपल्याला मिक्सरला हे बारीक करायचं आहे. तर आता इथे मी मिक्सरला फिरवून घेते. चालू बंद करून मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. नाहीतर जास्त वेळ मिक्सर चालू ठेवला की मिक्सर बंद पडतो. तर हे नेहमी लक्षात ठेवायचं. आणि आता मी परत चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते आणि परत फिरवून घेणार आहे म्हणजे एकदम बारीक अशी पावडर होणार आहे. तर इथे पाहू शकता धणे आणि जे काळे तीळ आपण भाजून घेतले तर त्याची मस्त अशी पावडर झाले. तर जे बाकीचे धणे राहिले तर तेही मी फिरवून असंच घेणार आहे. राहिलेले जे तीळ आणि धणे होते तर तेही मी असं बारीक पावडर करून घेतले. मिक्सरच्या भांड्याला जे काही चिकटलेलं असेल तर ते चमच्याने व्यवस्थित काढून घ्यायचं. आता जे खोबरं आणि लसूण आहे तर ते आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. ते पाहू शकता खोबरं मस्त चुरचुरीत असं झालं आहे आणि हे खोबरं आणि लसूण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि चवीनुसार आत्ता आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आता इथे चवीनुसार मी मीठ घातलं आहे.
आणि मिक्सरला फिरून घेतले तर इथे पाहू शकता एकदम बारीक अशी मस्त अशी पावडर इथे तयार झाली खोबरं आणि लसूणची। तर तिळाची चटणी करताना नेहमी लक्षात ठेवायचं हे जे साहित्य आहे तर हे एकत्र वाटायचं नाही, कारण की जे खोबरं आहे तर त्याला तेल सुटतं आणि त्यात तेल सुटल्यामुळं तीळ आणि धणे वाटले जात नाही किंवा लसूणही वाटले जात नाही, म्हणून लसूण आणि खोबरं वेगळं वाटायचं आणि तीळ आणि धणे हे वेगळं वाटायचं। तर आता इथे आपली ही तिळाची चटणी मस्त अशी तयार झाली। आता हाताने हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं। या मिश्रणाचा एक जीव झाला पाहिजे आणि हे जी तिळाची चटणी आहे तर ती तुम्ही कोणत्याही वाफेवरती करणाऱ्या भाजीला वापरू शकता, किंवा जर कधी आपल्याकडे भाजी नसेल तर चपातीला तूप लावून ही तिळाची चटणी लावून तुम्ही खाऊ शकता, किंवा भातावरती तूप घेऊन तिळकूट घेऊन हे खाऊ शकता। तर आता तिळाची चटणी आपली झालेली आहे आणि आपण आता दुसरी चटणी पाहणार आहोत। तर हे जसं तिळाच्या चटणीला खोबरं भाजून घेतले त्याच पद्धतीने आपल्याला या चटणीला खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि हे धणेही मी भाजून घेतलेत। तर आता धणे मी मिक्सरला आधी फिरून घेते। इथे पाहू शकता हे अशी पावडर करून घ्यायची आहे, फाईन अशी बारीक पावडर झालेली नाही आहे। तर या पद्धतीने जरी केली तरी चालेल। आता लसूण घेतला आणि लसूणही मी फिरून घेणार आहे। धना जो बारीक केला आहे त्याच्यामध्ये मी लसूण घालून हे फिरून घेतलं आहे। तर हे आधी असं फिरून घ्यायचं आणि जे आता खोबरं आपण भाजून घेतलं आहे तर ते खोबरं याच्यामध्ये मिक्स करायचं आहे। आता खोबरं तुम्हाला जास्त वाटत असेल पण ते मिक्सरला फिरवल्यानंतर एकदम कमी होतं। तर आता जे काही सर्व खोबरं मी होतं तर ते मिक्सरला फिरून घेतलं। हे ते पाहू शकता या पद्धतीने आपल्याला एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे। आणि आता मी लाल तिखट घालणार आहे। तर ही मी खोबऱ्याची चटणी बनवते आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता, म्हणजे जास्त तिखट बनवायचे असेल तर जास्त तिखट घालू शकता। तर आता ही चटणी मी माझ्या रोजच्या जेवणामध्ये वापरण्यासाठी बनवते। चपाती किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी जर बनवायचे असेल तर तिखट कमी टाकायचं आणि जेवणामध्ये वापरण्यासाठी मी बनवते म्हणून थोडंसं जास्त तिखट टाकलं आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे। आता चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि परत मिक्सरला फिरवायचं आहे। तर इथे पाहू शकता मी मिक्सरला फिरवून घेतले आणि मस्त अशी आपली खोबऱ्याची चटणी हे ते तयार झाले। आरामात 1 महिना ही चटणी टिकते, किंवा जी मी तिळाची चटणी करून दाखवली तर तीही 1 ते 2 महिना आरामात फ्रीजमध्ये राहते। तर या पद्धतीने तुम्ही अशा चटण्या बनवू शकता। आता हे मी एअरटाईट डब्यामध्ये ही चटणी भरून ठेवते आणि ही चटणी आपल्याला फ्रीजलाच ठेवायची आहे। बाहेर ठेवली तर खोबरं आपण घातले त्याच्यामुळे ही चटणी कुबट होऊ शकते, म्हणून फ्रीजला ठेवायची। तर आता आपण दुसरी चटणीचा प्रकार पाहणार आहोत। तर इथे मी शेंगदाणे भाजून घेते। या शेंगदाण्यांपासून मी 2 चटण्या बनवणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा। आता हे शेंगदाणे मस्त असे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवरती। शेंगदाणे चांगले भाजले की चटणीही चांगली टेस्टी होते, म्हणून शेंगदाणे हे व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। तर शेंगदाणे भाजून झाले तिथे पाहू शकता आणि थोडेसे गरम असताना आपल्याला हे असे हाताने चुरडून घ्यायचे, म्हणजे त्याचे जे सालं असतील तर ते बऱ्यापैकी निघून जातात। आता इथे पाहू शकता मी साल काढून घेतलं आहे आणि काहींना साल राहिले तर काही फरक पडत नाही साल राहिलं तर। आता आपण शेंगदाण्याची चटणी बनवतो तर त्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे घेतलेत आणि थोडेसे शेंगदाणे मी ठेवलेत आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतले, त्याच्यामध्ये लसूण घातले आणि चवीनुसार मीठ आणि आता थोडंसं लाल तिखट घालणार आहे, कारण का ही चटणी माझ्या मुलगीला खूप आवडते, त्याच्यामुळे मी जास्त तिखट ही चटणी बनवणार नाही आहे। तर अगदी थोडंसं लाल तिखट घालून हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। तर इथे पाहू शकता ही शेंगदाण्याची आपली झटपट अशी चटणी तयार झाली। आता ही चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकता आणि जरी तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये जरी वापरली तरी एकदम मस्त अशी भाजी या शेंगदाण्याच्या चटणीने बनते। तर रोजच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही ही शेंगदाण्याची चटणी वापरू शकता। तर आता इथे आपली शेंगदाण्याची चटणी मस्त अशी तयार झाली।
शेंगदाण्याची चटणी झाल्यानंतर तिलाही आपल्याला फ्रीजलाच ठेवायची आहे, कारण का शेंगदाणे लवकर कुबट होतात, खराब होतात, त्याच्यामुळे चटणीही खराब होण्याची शक्यता असते. म्हणून फ्रीजला जर ठेवली तर 1 ते 2 महिने आरामात ही चटणी राहते. तर आता आपण दुसरी शेंगदाण्याची चटणी पाहणार आहोत. तर इथे शेंगदाणे मी खूप भाजून घेतलेत, म्हणून थोडेसे शेंगदाणे आहे तर त्याचा मी कूट बनवून घेतला आहे. त्यातलाच थोडासा शेंगदाण्याचा कूट मी ओली चटणी बनवण्यासाठी घेणार आहे. तर आता इथे धनियाचे दांडे घेतलेत, म्हणजे कोथिंबिरीचे दांडे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. लसूण घेतले आणि हिरवी मिरची आपल्याला घ्यायची आहे. ही जी चटणी आहे तर ही 1 ते 2 दिवस फक्त टिकते, जास्त वेळ टिकणार नाही आहे, कारण का हे कोथिंबिरीचे दांडे घेतले त्याच्यामुळे ती खराब होऊ शकते. आणि आत्ता खाण्यासाठी मी ही चटणी बनवते, तर अगदी थोडंसं शेंगदाण्याचा कूट घेऊन मी बनवणार आहे आणि बाकीचा जो शेंगदाण्याचा कूट आहे तर तो मी फ्रीजला ठेवणार आहे. तर आता इथे पाहू शकता थोडासा शेंगदाण्याचा कूट मी घेतला आहे आणि ह्या चटणीमध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरून आपली शेंगदाण्याची हिरव्या मिरचीची ओली चटणी तयार झाली. थोडंसं असं चमच्याने फिरून घ्यायचा आणि परत मिक्सरला आपल्याला फिरवायचं आहे. तर इथे पाहू शकता हिरव्या मिरचीची शेंगदाण्याची ओली चटणी, शेंगदाण्याचा कूट तोही आपल्याला फ्रीजलाच ठेवायचा आहे, बाहेर राहिला तर तो लवकर खराब होण्याची शक्यता असते. आता इथे आपल्या ह्या चटण्या तुम्ही पाहू शकता. ही आहे खोबऱ्याची चटणी, स्पायसी झणझणीत अशी खोबऱ्याची चटणी. तिळकूट, कोकणामध्ये आमच्याकडे याला तिळकूट असं म्हटलं जातं किंवा तिळाची चटणीही म्हटलं जातं. आणि ही इकडे शेंगदाण्याची चटणी, अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही चटणी. आणि ही शेंगदाण्याची ओली चटणी आणि हा शेंगदाण्याचा कूट. तर इथे आपण 5 अशा रेसिपी पाहिलेल्या आहेत. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.